हर नर्मदे हर नर्मदे हर. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नर्मदे हर नर्मदे हर. आज आमचा परिक्रमेचा दिवस आहे 98वा आणि आम्ही आहोत आता इथे पिपरिया. हे असं आहे सिद्ध हनुमान मंदिर, सिद्ध हनुमान मंदिर. सीताराम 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 सीताराम. आज 8 तारीख आहे का? 8 तारीख आहे. आज आमचा 98वा दिवस आहे परिक्रमेचा. तर आम्ही आता पिपरिया इथून पुढं प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. सकाळचे 6 वाजले आहेत. नर्मदे हर.